नमस्कार. विद्याच रेसिपी मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण एक पारंपरिक रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाची तांब किंवा गव्हाचा कोंडा. तर ही गव्हाची तांब किंवा कोंडा आपण ज्यावेळेस उन्हाळी शेवाळ्या बनवण्यासाठी गहू दळून आणतो, तर त्या गव्हापासून जो कोंडा निघतो त्या कोंड्यापासूनच ही रेसिपी बनवली जाते. तर आता आपण ही रेसिपी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर साहित्यामध्ये मी घेतलेला आहे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी, अर्धी वाटी बेसन पीठ, त्याच्यानंतर 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठापेक्षा ज्वारीचं पीठ जास्त घ्यायचं. 1 कांदा कट करून घेतला आहे बारीक, लसूण, कोथिंबीर आणि हरभऱ्याची डाळ 2 तास भिजवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर घेतलेला आहे हा गव्हाचा कोंडा. हा गव्हाचा 1 वाटी कोंडा घेतलेला होता. त्याच्यामध्ये आपण 1 वाटी ताक टाकून हा 2 तास भिजवून घेतलेला आहे. तर आता हे सर्व साहित्य सुरुवातीला एकत्र करून घ्यायचे. साहित्य एकत्र केल्याच्या नंतर याच्यामध्ये हा ताकामध्ये भिजवलेला कोंडा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं 1 चमचा जिरे, चवीपुरते मीठ आणि 1 चमचा लाल तिखट. आता हे सर्व अगोदर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. नंतर पाणी लागल्यास थोडं थोडं पाणी घालून याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा थोडं थोडं पाणी टाकून मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण याचे फुंडके तयार करून घेऊ. तर बघा आता मी फुंडके बनवून घेणार आहे. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे, एक छोटासा गोळा घ्यायचा हातामध्ये आणि अशा पद्धतीने गोल करून त्याला थोडंसं चपटं करून घ्यायचे. तर बघा या ठिकाणी आपण आपल्या पूर्ण पिठाचे फुंडके बनवून घेतलेले आहेत. आता शेंगोळ्याप्रमाणे याला आधण ठेवून आपण उकडून घेणार आहोत. तर आता गॅसवरती पातेले ठेवले. पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे. जिरे तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आता 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आपण खुडून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आणि थोडीशी कोथिंबीर. लसूण तळल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आता लगेचच घालायचं आहे 1 ग्लास पाणी. आता याच्यामध्ये मी 3 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता तुम्हाला फुंडके किती बनवायचे आहेत किंवा तुमचं पीठ किती आहे याच्यावरती तुमच्या पाण्याचं प्रमाण हे अवलंबून आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं चवीपुरते मीठ, कारण आपण पिठामध्ये पण मीठ घातलेलं आहे, यासाठी याच्यामध्ये पण थोडंसं चवीपुरते मीठ घालायचे. आता याला उकळी आल्याच्या नंतर हे तयार फुंडके त्याच्यामध्ये आपल्याला सोडायचे आहेत. तर पाण्याला उकळी आलेली आहे. उकळी आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकायची आहे थोडीशी हळद, आणि आता याच्यामध्ये सोडून घ्यायचे पूर्ण. तर पूर्ण फुंडके या ठिकाणी मी पातेल्यामध्ये टाकलेले आहेत आणि याच्यावरती आता झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवल्यास ते उतू जातं. त्याच्यामुळं असंच त्याला 15 ते 20 मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. तर बघा आता फुंडके शिजत आहेत तोपर्यंत आपण फुंडक्यामध्ये टाकण्यासाठी भिजवलेल्या पिठाची प्युरी बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी छोटासा एक पिठाचा गोळा बाजूला ठेवला होता. त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं पाणी आणि भिजवलेलं पीठ चांगलं एकजीव करून त्याची पातळसर अशी प्युरी बनवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीची या ठिकाणी मी प्युरी बनवून घेतलेली आहे. तर आता आपण आपले फुंडके शिजलेले आहेत का नाही ते बघूया. फुंडक्यामधलं बरंचसं पाणी या ठिकाणी आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण शिजले आहेत की नाही एकदा चेक करून घेणार आहोत. तर चमच्याच्या साहाय्याने त्याला असं दाबून बघायचे. तर छानपैकी आपले फुंडके या ठिकाणी शिजलेले आहेत. तर तयार केलेली पिठाची प्युरी याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. टाकल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान असा घट्टपणा आलेला आहे.
तर प्युरी टाकल्याच्यानंतर याला अजून 5 मिनिटासाठी आपण शिजवून घेणार आहोत. तर 5 मिनिटं मध्यम गॅसवरती याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर 5 मिनिटं झालेले आहेत जवळपास. तर मी केलेला आहे गॅस बंद आणि खूप छान असे फुंडके आपले शिजून तयार आहेत. तर एका प्लेटमध्ये लगेच काढून घेतलेले आहेत. तर तयार आहेत आपले गव्हाच्या तांब्यापासून बनवलेले फुंडके. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.